नमस्कार मित्रांनो, जय शिवराय, जय भीम। स्वागत आहे तुम्हा सर्वांचं तुमच्या लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनल RG क्रिएशन्सला। तर मित्रांनो, आपला आजचा जो व्हिडिओ आहे तो खूप जास्त स्पेशल असणार आहे। कारण मित्रांनो, जो व्हिडिओ आहे तो स्पेशली आपण 3D कॅमेरा, व्हॉइस एटिट्यूड, डायलॉग्स, 3D मोशन पोस्टर एडिटिंग वर केलेला आहे, जे की खूप जास्त ट्रेंडिंग वर चालू आहे। तर मित्रांनो, असा व्हिडिओ बनवण्यासाठी तुम्हाला जास्त काही करण्याची गरज नाही। तुम्हाला फक्त आपला आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे आणि विना स्किप करता बघायचा आहे। त्यानंतर तुम्ही सुद्धा काही अशा प्रकारचा व्हिडिओ बनवू शकाल। तर चला मित्रांनो, सर्वात अगोदर आपला आजचा जो काही व्हिडिओ आहे त्याचा एक छोटासा डेमो व्हिडिओ बघूया आणि नंतर मग आपल्या एडिटिंगला सुरुवात करूया। I am a very bad man. If you are bad, I am your dad. Mangesh. तर मित्रांनो, हा फर्स्ट डेमो व्हिडिओ आपण धनुष सरांच्या फोटोवर केलाय आणि आणखी एक व्हिडिओ मित्रांनो जो की आपण विजय सरांच्या फोटोवर केलेला आहे। तर तो वाला सेकंड डेमो व्हिडिओ देखील एक वेळा बघून घ्या, खूप कडक असा व्हिडिओ झालेला आहे। I am a very bad man. If you are bad, I am your dad. Mangesh. तर मित्रांनो, आता हा वाला व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की कळवा आणि अजून पण जर तुम्ही व्हिडिओला लाईक केलं नसेल तर मग आताच एक लाईक करून तुमच्या भावाला पूर्ण सपोर्ट करा। आणि अशाच प्रकारचे आणखी व्हिडिओ रोज तुम्हाला बघायचे असेल तर मग तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राइब करू शकता। तर सबस्क्राइब करताना सर्वात महत्त्वाचं म्हणजे शेजारी जे काही घंटी म्हणजे जे काही बेल आयकॉन असणार आहे त्याला देखील ऑलवर सेट करून टाका। याच्यामुळे काय होईल तर मी जेव्हाही नवीन व्हिडिओ अपलोड करेल तर त्या नव्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात अगोदर मिळेल। ओके, तर चला मित्रांनो, आता जराही वेळ न घालवता आपला आजचा जो काही व्हिडिओ आहे व्हिडिओ एडिटिंगला सुरुवात करू। Yeah, everybody knows that I'm breaking down. Everybody knows I ain't faking now. Everybody knows my heart's vacant now. Yeah, she hates me now. I made mistakes but तर मित्रांनो, बघू शकता व्हिडिओ बनवण्यासाठी मी सिंपली अलाइट मोशन ॲप्लिकेशनच्या मेन होम विंडोवरती आलेलो आहे। आता तुम्हाला काय करायचं तर व्हिडिओमध्ये जो काही बीट मार्क आणि जे काही मटेरियल असणार आहे तर या सर्व मटेरियलची डाउनलोड लिंक तुम्हाला आपल्या ऑफिशियल वेबसाईट www.rgcreationyt.com ला भेटून जाणार आहे। तर नेहमीप्रमाणे आपल्या वेबसाईटला व्हिजिट करण्यासाठी तुम्ही गुगलला सर्च करू शकता किंवा आपल्या वेबसाईटची जे काही लिंक असणार आहे ते तुम्हाला डिस्क्रिप्शनला भेटून जाणार आहे। आणि हा मित्रांनो, जर तुम्हाला आपल्या वेबसाईटवरून मटेरियल डाउनलोड करण्यामध्ये किंवा प्रीसेट इम्पोर्ट करण्यामध्ये कसल्याही प्रकारची अडचण येत असेल तर मग डिस्क्रिप्शन मधला हाऊ टू डाउनलोड मटेरियल व्हिडिओ एक वेळा नक्की बघून घ्या। त्याच्यामुळे काय होईल तर तुम्हाला आपल्या वेबसाईटवरून मटेरियल डाउनलोड करण्यामध्ये किंवा प्रीसेट इम्पोर्ट करण्यामध्ये कसल्याच प्रकारची अडचण येणार नाही। आणि हा मित्रांनो, जर तुम्हाला एकदम सोप्या पद्धतीमध्ये मटेरियल डाउनलोड करायचं असेल तर मग तुमच्याकडे सगळ्यात बेस्ट ऑप्शन आहे, तुम्ही आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन करा। कारण आपल्या टेलिग्राम चॅनलवर एकदम खतरनाक आणि नादखुळा व्हिडिओ एडिटिंगचं मटेरियल आपण तिथे अपलोड करत असतो। तर मग आपल्या टेलिग्राम चॅनलची जॉईनिंग लिंक ही तुम्हाला डिस्क्रिप्शनला भेटून जाणार आहे। तर लिंकवरनं जॉईन होण्यामध्ये बऱ्याच जणांना अडचण येते। जर लिंक वर्क करत नसेल तर तुम्ही RG क्रिएशन हे तुम्ही टेलिग्रामवर सर्च करून देखील आपलं चॅनल जॉईन करू शकता। तर मग वाट कसली बघताय, पटकन आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन करा आणि एकदम खतरनाक आणि विषय हार्ड मटेरियलचा लाभ घ्या। आता सर्वात अगोदर तुम्हाला काय करायचं तर व्हिडिओमध्ये आपला बीटमार्क प्रोजेक्ट असणार आहे, सिंपली त्या 3D प्रोजेक्टला तुम्हाला इथं ओपन करायचं आहे। ओके, तर बघा मित्रांनो, या पद्धतीमध्ये आपला आजचा हा 3D प्रोजेक्ट असणार आहे। तर यावाल्या प्रोजेक्टमध्ये वरती स्क्रॉल केल्यानंतर तुम्ही इथं बघू शकता तुम्हाला काही लेअर आणि फोटो PNG वाल्या लेअर देखील इथे दिसत असतील। तर या फोटो PNG लेअरच्या जागी तुम्हाला तुमचे फोटो रिप्लेस करायचे आहेत आणि त्यानंतर काही ओव्हरले इफेक्ट देखील आपल्याला इथं ॲड करायचे आहेत। आता सर्वात स्टार्टिंगला तुम्हाला सिंपली येऊन जायचं आहे आणि वरती कॅमेरावाला बघू शकता हे चौकोनी आयकॉन आहे, याच्यावर टॅप करून तुम्हाला कॅमेरा एनेबल करायचा आहे। ठीक आहे, कॅमेरा एनेबल केल्यानंतर बघा मित्रांनो, काय अशा प्रकारचा इंटरफेस तुमच्या समोर असणार आहे। तर इथे तुम्हाला काय करायचं आहे, पहिला फोटो रिप्लेस करण्यासाठी मी 3.23 सेकंद आलो आहे। सिंपली प्लसवर टॅप करायचं, इमेज आणि व्हिडिओमध्ये याच्यानंतर तुम्हाला दाखवण्यासाठी जो फोटो मी इथे यूज करत आहे तर सिंपली त्या फोटोला मी इथे इम्पोर्ट करून देतो। ओके, तर बघू शकता मित्रांनो, तुम्हाला दाखवण्यासाठी मी सिंपली इथं विजय सरांचा फोटो इम्पोर्ट केला आहे। तर आता हा फोटो इथे स्क्रीनमध्ये सेट करण्यासाठी सिंपली तुम्हाला शेवटच्या बीटवर यायचं आहे आणि शेवटच्या बीटपर्यंत फोटोला लांबवून दिल्यानंतर तुम्हाला लेफ्ट साईडच्या एरोवर टॅप करून लेफ्टच्या बीटवर यायचं आहे आणि मूव्ह अँड ट्रान्सफॉर्ममध्ये येऊन वरती तुम्हाला अगोदर काय करायचं आहे, वरती 3 डॉटवर टॅप करायचं आणि तुम्हाला फिट कंपोजिशन एरिया नावाचं ऑप्शन सिलेक्ट करायचं आहे। आता मूव्ह अँड ट्रान्सफॉर्ममध्ये यायचं ZW ऑप्शनवर टॅप करायचं आणि वरच्या साईडला स्क्रॉल करत झेडची जी काही साईज असणार ही तुम्हाला इथं 8155 वर ठेवून द्यायची आहे। ठीक आहे,
तर मित्रांनो एकदम सिंपल आणि हळूहळू स्टेपमध्ये तुम्हाला याला काय करायचं 8155 वर ठेवून द्यायचं। जसं की इथं मी ठेवून देत आहे तर एकदम परफेक्टली आता मी वरती स्क्रॉल करत आहे। वरती स्क्रॉल केल्यानंतर खाली तुम्ही बघू शकता आता तुम्हाला इथं फोटो दिसत असेल तर सिंपली एक्स वर टॅप करतो आणि इथं वरती घेऊन येतो, ठीक आहे फोटोला। त्यानंतर झेड वर यायचं आणि तो तुम्हाला त्याला 8155 वर ठेवून द्यायचा, ठीक आहे। तर एखाद्या पॉईंटचा डिफरन्स इथं चालणार आहे, ओके। तर बघा मित्रांनो या पद्धतीमध्ये मी त्याला इथं 8155 पॉईंट समथिंग, तर पुढचे जे काही पॉईंट आहे ते तुम्ही किती पण ठेवा, पण जे स्टार्टिंगचे 4 डिजिट आहे मित्रांनो ते तुम्हाला इथं 8155 वरच ठेवायचे आहे। आता सिंपली तुम्हाला काय करायचं थर्ड व्हॅल्युएशनमध्ये यायचं आहे। तुम्ही राईटला स्क्रॉल करा किंवा लेफ्टला स्क्रॉल करा, आपला जो फोटो आहे तो इथं बारीक होणार आहे, तर सिंपली तुम्हाला लेफ्टला स्क्रॉल करायचा आहे आणि अशा पद्धतीमध्ये जो बारीक झालेला फोटो आहे त्याला मोठं करायचं। आणि आता सिंपली शेवटच्या बीटवर येऊन आपल्या फोटोला एकदम परफेक्टली मोठं केल्यानंतर तुम्हाला काय करायचं रोटेशनमध्ये यायचं, याला तुम्हाला -90 डिग्रीवर रोटेट करायचं आहे। -90 डिग्रीवर रोटेट केल्यानंतर बघा मित्रांनो जो फोटो आहे हा फोटो खुर्चीवर बसलेला फोटो मी इथं यूज करत आहे। जर तुम्हाला पण तुमचा वैयक्तिक खुर्चीवर बसलेला फोटो एडिट करायचा असेल तर त्याच्यावर मी अगोदरच एक व्हिडिओ बनवलेला आहे, तर त्यावाल्या व्हिडिओची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनला भेटून जाणार आहे। फोटो कसा एडिट करायचा त्यावाल्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलेलं आहे, तर तो वाला व्हिडिओ देखील एक वेळा बघून घ्या, ठीक आहे। आता सिंपली तुम्हाला काय करायचं फर्स्ट वाल्या ऑप्शनवर टॅप करून एक्सवर टॅप करून तर जो काही धनुष सरांचा फोटो आहे त्या फोटोच्या लेवलमध्ये आपल्याला हा विजय सरांचा फोटो सेट करायचा, म्हणजे तुमचा फोटो तुम्ही इथं सेट करू शकता, ठीक आहे। आता सिंपली काय करायचं बॅक यायचं वरती स्क्रॉल केलं तर इथं जो बघू शकता अगोदर जो धनुष सरांचा फोटो आहे या लेअरवर मी क्लिक करतो आणि वरती तुम्हाला एक डिलीटचं ऑप्शन भेटत आहे, त्याच्यावर टॅप करून द्यायला तुम्हाला डिलीट करायचं आहे, ठीक आहे। या पद्धतीमध्ये हा पहिला फोटो मित्रांनो आपण इथं रिप्लेस केला, ठीक आहे। आता दुसरा फोटो रिप्लेस करण्यासाठी सिंपली तुम्हाला इथं 13.18 सेकंद येऊन जायचं आहे, प्लसवर टॅप करायचं आहे। इमेजल व्हिडिओ बदलला तर दुसरा जो फोटो मी सिंपली विजय सरांचा दुसरा फोटो मी इथं इम्पोर्ट करून देतो, तर हा फोटो मी इम्पोर्ट करतो। फोटो इम्पोर्ट केल्यानंतर या फोटोला स्क्रीनमध्ये सेट करण्यासाठी सिंपली शेवटच्या बीटपर्यंत याला लांबवून द्या। त्यानंतर 19.19 सेकंद राहिल्यानंतर वरती 3 डॉटवर टॅप करून फिट कंपोजिशन एरिया नावाचं ऑप्शन सिलेक्ट करायचं आहे आणि मूव अँड ट्रान्सफॉर्म मध्ये येऊन ZW ऑप्शनवर टॅप करून झेडची जी साईज असणार आहे ही तुम्हाला इथं 6147 वर ठेवून द्यायची, ठीक आहे। तर वरच्या साईडला स्क्रॉल करायचं आणि इथं तुम्हाला इथं 6147 वर ठेवून द्यायचं आहे, जसं की इथं मी ठेवून देत आहे। तर बघू शकता मित्रांनो या पद्धतीमध्ये झेडची साईज मी इथं 6147 वर ठेवून दिली आहे। एवढं केल्यानंतर देखील मित्रांनो आपला जो फोटो आहे तो तुम्हाला इथं स्क्रीनमध्ये दिसत नसेल तर आता तो फोटो स्क्रीनमध्ये दिसण्यासाठी सिंपली एक्सवर टॅप करायचा आहे आणि तुम्हाला काय करायचं इथं तुम्ही बघू शकता, तर सिंपली तुम्हाला इथं राईट साईडला काय अशा प्रकारे स्क्रॉल करायचं बघू शकता। राईट साईडला स्क्रॉल केल्यानंतर आपला फोटो इथं वरती स्क्रीनमध्ये आलेला तुम्हाला इथं दिसत असेल। सिंपली तुम्हाला थर्ड वाल्या ऑप्शनमध्ये यायचं, इथं तुम्हाला लेफ्टला स्क्रॉल केल्यानंतर आपला फोटो बारीक होणार आहे। फोटो बारीक झाल्यानंतर सिंपली तुम्हाला लेफ्टला स्क्रॉल करत आपल्या फोटोला अशा प्रकारे मोठं करायचं, जसं की इथं फोटो मी मोठा करून दिलाय। आता रोटेशनमध्ये याचं याला तुम्हाला -90 डिग्रीवर रोटेट करायचं, जसं की इथं मी रोटेट केलाय। आणि तुम्हाला काय करायचं सिंपली फर्स्ट वेल ऑप्शनवर टॅप करून एक्सवर टॅप करून जो काही धनुष सरांचा फोटो आहे या फोटोच्या लेवलमध्ये आपला फोटो सेट करायचा, तर सिंपली मी थर्ड वेल ऑप्शनमध्ये येऊन लेफ्टला स्क्रॉल करून फोटोला मोठं करतो। फर्स्ट वेल ऑप्शनवर येऊन एक्सवर टॅप करून तुम्हाला काय करायचं इथं बघू शकता ZW ऑप्शनवर टॅप करायचं आहे आणि थोडंसं पुढं आपल्याला अशा प्रकारे धनुष सरांचा जो फोटो आहे त्या फोटोच्या पुढे तुम्हाला इथं सेट करायचं, तर बघू शकता 6135 वर मी याला ठेवून दिलाय, ठीक आहे। आता सिंपली तुम्हाला काय करायचं बॅक यायचं आहे आणि जे काही अगोदरचा जो धनुष सरांचा फोटो आहे त्याच्यावर मी क्लिक करतो आणि याला मी इथून डिलीट करतो, ठीक आहे। तर या पद्धतीमध्ये बघा मित्रांनो जे काही दोन्ही फोटो आहेत हे दोन्ही फोटो आपण इथं रिप्लेस केले, ठीक आहे। आता अशा प्रकारे हे दोन्ही फोटो रिप्लेस झाल्यानंतर तुम्हाला काय करायचं याच्यामध्ये तुम्हाला लिरिक इम्पोर्ट करायचा। लिरिक्स इम्पोर्ट करण्यासाठी बॅक यायचं आहे आणि डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला काही अशा प्रकारचा लिरिकल प्रोजेक्ट भेटणार आहे। तर यावाल्या प्रोजेक्टमध्ये बघू शकता मित्रांनो जे काही लिरिक्स आहे वरती स्टाईलमध्ये त्याची साईज तुम्हाला खूप कमी दिसत असेल तर इथं तुम्हाला कसलीही छेडछाड नाही करायची। सिंपली पहिल्या लेअरवर टॅप करायचं, एडिट टेक्स्टमध्ये यायचं, वरती आलेल्या आयकॉनवर टॅप करून विवाल फॉन्टमध्ये यायचं, इथून मोबाईलचं इंटरनेट कनेक्शन चालू ठेवायचं आहे। 3 डॉटवर टॅप करून इथं इम्पोर्टेड वाला ऑप्शन टिक करायचा आणि इथं ऑल लँग्वेजेस सिलेक्ट करून इम्पोर्ट फॉन्टमध्ये यायचं, ठीक आहे। तर आता इथे तुम्हाला सिंपली एक फॉन्ट इम्पोर्ट करायचा, तर जो फॉन्ट मी इथे यूज करत आहे त्याची डाउनलोड लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनला भेटून जाणार आहे। तर बघू शकता मित्रांनो ब्राउझर इटॅलिक म्हणून हा फॉन्ट मी इथे यूज करत आहे, याला मी सिलेक्ट करतो आणि वरती सिलेक्टवर टॅप करायचं आहे। आता सिंपली वरती सर्चवर गेल्यानंतर तुम्हाला सिंपली BROW जरी तुम्ही सर्च केलं तर बघा मित्रांनो ब्राउझर इटॅलिक म्हणून हा फॉन्ट मी इथे सिलेक्ट करतो, ठीक आहे। तर काय अशा प्रकारे या पहिल्या लेअरला मी फॉन्ट अप्लाय केला। आता समोर सुद्धा जे 2 लेअर आहे मित्रांनो त्याच्यावर टॅप करून एडिट टेक्स्टमध्ये येऊन इथे तुम्हाला हे देखील फॉन्ट इथं अप्लाय करून द्यायचा, ठीक आहे। तर काय अशा प्रकारे या शेवटच्या लेअरला देखील तुम्हाला तोच फॉन्ट अप्लाय करायचा आहे ब्राउझर इटॅलिक, ठीक आहे। तर काय अशा प्रकारे बघा मित्रांनो सर्व लेयर्सला मी इथं फॉन्ट अगोदरच अप्लाय करून दिले। आता सिंपली तुम्हाला काय करायचं सर्व स्टार्टिंगला येऊन वरती बघू शकता हे ऑप्शन आहे याच्यावर टॅप करून सर्व लेयर्सला सिलेक्ट ऑल करायचं आहे आणि पुन्हा त्याच ऑप्शनवर टॅप करून तुम्हाला सर्व लेयर्स म्हणजे जे काही 3 लेयर असणार आहे 3 लेयरला कॉपी करायचं आहे, बॅक यायचं आहे आणि सिंपली जे काही
3D प्रोजेक्ट आपण एडिट करत होतो त्या प्रोजेक्टला ओपन करून इथं तुम्हाला 0.14 सेकंद राहायचं आहे। वरती कॉपीवाल्या ऑप्शनवर टॅप करून जे काही लेअर पेस्ट केलं कॉपी केले होते ते लेअर पेस्ट करायचे, ठीक आहे। लेअर पेस्ट केल्यानंतर वरती चौकोनी आयकॉनवर टॅप करून तुम्हाला कॅमेरा एनेबल करायचा आणि अशा पद्धतीमध्ये बघा मित्रांनो जे लिरिक्स आहे हे तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत असेल आणि जे काही 3D मोमेंट आहे तो देखील इथं होत असेल, ठीक आहे। आता सिंपली तुम्हाला काय करायचं इथं तुम्ही बघू शकता, तर सिंपली तुम्हाला इथं लेफ्ट राईट साईडला स्क्रॉल करून तुम्हाला इथं 10.20 सेकंद राहायचं आहे। 10.20 सेकंद राहिल्यानंतर इथं तुम्ही बघू शकता ग्लास ब्रेक इफेक्ट व्हिडिओ अशा प्रकारची एक लेअर भेटणार आहे, बघू शकता। त्याचं नेम देखील तुम्हाला दिसत असेल तर सिंपली कलर अँड फिल मध्ये यायचं आहे। PNG वर टॅप करायचं आहे। PNG वर टॅप केल्यानंतर इथे एक तुम्हाला व्हिडिओ तर इथं तुम्हाला एक ओव्हरले इफेक्ट इम्पोर्ट करायचा आहे, ठीक आहे। तर जो ओव्हरले इफेक्ट मी यूज करत आहे त्याची डाउनलोड लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनला भेटून जाणार आहे। तर बघू शकता मित्रांनो या पद्धतीमध्ये हा ओव्हरले इफेक्ट असणार आहे। याला मी सिंपली प्लसवर टॅप करून काय अशा प्रकारे इम्पोर्ट करून देतो। इम्पोर्ट केल्यानंतर आता देखील हे तुम्हाला स्क्रीनमध्ये दिसत नसेल तर सिंपली तुम्हाला लेफ्ट साईडला एक डोळ्याचा आयकॉन भेटणार आहे, बघू शकता। या डोळ्याच्या आयकॉनवर टॅप करून त्याला एनेबल करायचं आहे। तर एनेबल केल्यानंतर बघा मित्रांनो काय अशा प्रकारे जो काही ग्लास ब्रेकिंग वाला इफेक्ट आहे हा तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत असेल। आता तुम्हाला काय करायचं एवढं केल्यानंतर आपला हा व्हिडिओ मित्रांनो इथे रेडी झालेला आहे। सिंपली वरती दिलेल्या शेअरच्या आयकॉनवर टॅप करायचा आहे आणि लेफ्ट साईडच्या एरोवर टॅप करून तर आता इथं जो काही व्हिडिओ मित्रांनो तो तुम्हाला इथे 720 रिझोल्यूशन वरच एक्सपोर्ट करायचा आहे। कारण मित्रांनो जर तुम्ही 1080p वर एक्सपोर्ट करायला गेला तर तुम्हाला MP4 एक्सपोर्ट म्हणून जो इश्यू आहे तो मित्रांनो तो तुम्हाला येऊ शकतो, त्यामुळे तुम्ही इथं त्याला 720 वरच ठेवा आणि सिंपली तुम्हाला इथं व्हिडिओ एक्सपोर्ट करून द्यायचा आहे, ठीक आहे। तर मित्रांनो हाच होता आपला आजचा व्हिडिओ। हा वाला व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि सोबतच जर तुम्ही आपल्या YouTube चॅनलवर आज फर्स्ट टाइम आला असेल तर मग आपल्या चॅनलला सबस्क्राइब करून शेजारी जे काही घंटी आहे त्याला देखील ऑलवर सेट करून टाका। याच्यामुळे काय होईल तर मी जेव्हाही नवीन व्हिडिओ अपलोड करेल तर त्या नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात अगोदर मिळेल। तर आता मी भेटतो नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र।